हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवतोय कोजागिरी पौर्णिमा स्पेशल मसाला दूध। नवरात्रीनंतर कोजागिरी पौर्णिमा येते आणि या कोजागिरी पौर्णिमेला बऱ्याच ठिकाणी हे मसाला दूध बनवलं जातं। तसेच आता थंडीचे दिवस देखील सुरू होत आहेत आणि हे दूध आपल्या आरोग्यासाठी देखील खूप फायदेशीर आहे। आज आपण येथे मसाला दुधासाठी लागणारा मसाला कसा बनवायचा आणि मसाला दूध कसं बनवायचं हे दोन्ही पाहणार आहोत। तसेच हे दूध प्यायला देखील खूप मस्त असं लागतं। चला तर मग वेळ न घालवता आपण हे दूध बनवायला सुरुवात करूया। आता प्रथम आपण येथे दूध मसाला बनवून घेणार आहोत। त्यासाठी मी येथे 10 काजू, 10 बदाम आणि 10 पिस्ते घेतलेत। तसेच मी 4 ते 5 विलायची सोलून त्यामधील बिया घेतलेल्या आहेत। आता गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली आहे। काजू, बदाम आणि पिस्ते प्रथम या कढईमध्ये थोडेसे गरम करून घेते। आपल्याला काजू, बदाम आणि पिस्ते फार असं भाजून घ्यायचं नाही आहे, फक्त हलकंसं गरम करून घ्यायचे आहेत। मी काजू, बदाम आणि पिस्ते कढईमध्ये काढून घेतलेत। आता कढईमध्ये लो फ्लेमवरती आपल्याला हे हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत। काजू, बदाम आणि पिस्ते छान असे गरम झालेत। आता याच्यामध्ये सोलून घेतलेली विलायची टाकायची आहे आणि गॅसची फ्लेम बंद करून आपल्याला विलायची देखील थोडीशी याच कढईमध्ये गरम करून घ्यायची आहे। आता काजू, बदाम, पिस्ते आणि विलायची एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि थंड करून घ्यायचे। मी काजू, बदाम, पिस्ते आणि विलायची थंड करून घेतली। आता हे सर्व साहित्य एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची छान अशी पावडर तयार करून घ्यायची आहे। जेवढी बारीक पावडर तयार करता येईल तेवढी बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे। तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी याची पावडर तयार करून घेतली आहे। आता ही पावडर मी एका वाटीमध्ये काढून घेते। तुम्ही ही पावडर एका हवाबंद डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि जेव्हा जेव्हा मसाला दूध बनवायचा असेल तेव्हा तुम्ही ही पावडर वापरू शकता। चला तर मग आपला मसाला दूध बनवण्यासाठी लागणारा दूध मसाला तयार आहे। आता आपण मसाला दूध बनवायला घेऊया। त्यासाठी मी येथे अर्धा लिटर दूध गॅसवरती गरम करायला ठेवले। आता या दुधाला एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे। तुम्ही बघू शकता दुधाला छान अशी उकळी आली आहे। आता गॅसची फ्लेम ही लो करायची आहे आणि या दुधामध्ये 4 चमचे साखर घालायची आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे साखरेचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता। तसेच आता मी येथे चिमूटभर याच्यामध्ये केशर टाकते। केशर टाकल्याने दुधाला खूप छान रंग येतो, तसेच दुधाला टेस्ट देखील खूप छान येते। आता साखर या दुधामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे। त्यासाठी चमच्याने मी येथे दुधाला हलवत राहत आहे, म्हणजे आपले दूध देखील ओतू जाणार नाही। साखर पूर्णपणे विरघळली गेलेली आहे। आता याच्यामध्ये आपण जो दूध मसाला तयार करून घेतलेला आहे तो 2 चमचे मसाला येथे टाकायचा आहे। मी 2 चमचे मसाला या दुधामध्ये टाकून घेते आणि हा मसाला दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे। गॅसची फ्लेम आपल्याला इथे लोच ठेवायची आहे। तसेच आता याच्यामध्ये चिमूटभर जायफळ देखील टाकायचं आहे आणि दुधामध्ये जायफळ मिक्स करून घ्यायचं आहे। गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे आणि 10 ते 15 मिनिट आपल्याला लो फ्लेमवरती हे दूध असंच उकळून घ्यायचं आहे। पंधरा मिनिट झाले, तुम्ही पाहू शकता आपलं दूध हे बऱ्यापैकी घट्ट झाले। आता गॅसची फ्लेम ही बंद करायची आहे। चला तर मग आपलं मसाला दूध हे तयार झाले। आता हे मी दूध ग्लासमध्ये सर्व करते। तुम्ही बघू शकता आपल्या दुधाला कलर देखील अतिशय मस्त असा आलेला आहे। सजावटीसाठी मी येथे थोडेसे बदाम आणि पिस्त्याचे काप वापरलेत। चला तर मग आपलं गरमागरम असं मसाला दूध रेडी आहे। तुम्ही या कोजागिरी पौर्णिमेला हे मसाला दूध रेसिपी नक्की ट्राय करून पहा। तसेच तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।